हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला A to Z फोनिक्स साऊंड शिकवणार आहे आपल्या मायबोलीतून. म्हणजे काय, A to Z हे साऊंड्स, फोनिक्स साऊंड्स आपल्या मायबोलीत कसे बोलले जातात हे मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या मुलांना इंग्लिश स्पेलिंग मिस्टेक्स होतात किंवा इंग्लिश रीड करता येत नाही, त्याच्यामुळे मुलं मागं आहेत. त्यांना कधीकधी भीती वाटते स्कूलमध्ये सुद्धा की मी स्कूलला जाणारच नाही, मला काही येतच नाही, असा एक फोबिया झालेला असतो. त्या मुलांसाठी मी आज घेऊन आलेले आहे फोनिक साऊंड्स, ते सुद्धा आपल्या मायबोलीतून. ज्या मुलांना इंग्लिश कळायला किंवा वाचायला जो प्रॉब्लेम येतो तो आज सॉल्व करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. लवकर लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. चला तर मग सगळे रेडी. आता आपण पूर्ण A to Z हे साऊंड्स घेणार आहोत. आपल्याला हळूहळू आणि नीट लर्न करायचे. रोज आपण हे नीट लर्न केले तर आपल्या ते लक्षात राहणार आहेत, आणि लक्षात राहिल्यानंतर मग आपण पूर्ण इंग्लिशचं बुक रीड करू शकतो. छोटे छोटे स्पेलिंग रीड करू शकतो, बनवू शकतो. मग रीड करताना आल्यानंतर आपल्याला पूर्ण बुक, पूर्ण लेसन रीड करता येणार आहे, स्पेलिंग बनवता येणार आहे. किती छान वाटतं आहे. चला तर मग सुरुवात करूया. A says apple. B says bat. C says cat. D says duck. E says elephant. F says fish. G says gun. H says home. I says ink. J says joker. K says kite. L says lamp. M says mango. N says nest. O says orange. P says pen. Q says queen. R says rose. S says sun. T says top. U says umbrella. V says van. W says watch. X says Xmas tree. Y says yo-yo. Z says zip. हे झाले आपले A to Z साऊंड्स. ह्याच्यामध्ये आता मी पुढे तुम्हाला ते कशी प्रॅक्टिस करायची ते सांगणार आहे. त्याच्यासाठी पालकांना माझी विनंती आहे की पालकांनी हा व्हिडिओ आपल्या इंग्लिश येत नसेल मुलांना तर नक्की सांगा. जी सीनियर KG, ज्युनियर KGची मुलं आहेत त्यांना फोनिक्स आत्ता शिकवलं तर आपण खरंच त्या मुलांना खूप मदत करू. माझी मदत आवडली असेल तर मला आणि सबस्क्राईब करा.